Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. 1957 पासून ओपनिंग पासून गोवा कस्टमर्स जे आहेत ते तुफान कस्टमर्स आहेत आमचे आणि आता हे जे झालं कोविड त्याच्यामध्ये जे बंद पडलेलं होतं ते सर्व कस्टमर्स पुन्हा आता चालू झालेले. ओव्हरऑल आता गोवेकर आता सुरुवात झालेली आहे कारण आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जे मॅरेजेस आहेत त्याची खरेदी त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि शनिवार रविवार वगैरे आणि आता इतर दिवशी पण गोवेकर आता या लागले सुरुवात झालेली आहे आणि इतर जे दुसरे पण लोक आहेत बेळगावचे डिस्ट्रिक्टमधले वगैरे ते पण आता खरेदीसाठी लग्नसराईच्या खरेदीसाठी सुरुवात झालेली आहे. गिफ्ट खजाना सुरुवात झालेली आहे ते 20 नोव्हेंबरपर्यंत राहणार आहे ते. तर लग्नसराईच्या खरेदीसाठी ही योग्य वेळ आहे. फर्स्ट टाइम आणि मग स्टार्टअप केला हां हां कितले दीस उरतले तुम्ही बेळगांव आता? फाल्यां वचपाचें. अच्छा कितें प्लॅन कितें तुमगेले? मेन कितें फोकस आसा बरी साडी घेवपाक जाय. चडशे कपडे खंयच्यान आयले तुमी? कांदोलींसून. ओके ओके. बेळगांवचें जे मार्केट आहा तें परते फुल्लां. तशें फुलपाचें कारण म्हळ्यार हांगा फाटल्या 2 दिसां अचानक गोंयकारांची गर्दी उसळ्ळ्या आनी ही गर्दी दिवाळी शॉपिंग खातीर उसळ्ळ्या आनी हांगाच्या ज्या शोरुमांनी आयज बाजारपेठांनी गोंयकारांची खूब गर्दी दिश्टी पडूंक लागल्या. बेळगांव सावन खासा रिपोर्ट.